आज आपल्याला बनवायचा आहे मसाले चहा एकदम कडक। त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघायचं आहे। साखर, चहा पावडर, लवंग, काळी मिरी, वेलची, दालचिनी आणि सुंठ याची आपण पावडर करायची। दूध घ्यायचं आहे, पाणी, तीन कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला। त्यामध्ये 6 चमचे साखर टाकायची आहे। 1 मिनिट उकळून घ्यायचं। 3.5 चमचे चहा पावडर टाकायची आहे। प्लेन चमचा मसाला पूड। मसाल्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। छान उकळवायचा त्याला, मसाला एकजीव झाला पाहिजे। थोडं चमच्याने तुम्ही हलवू शकता त्याला। चहाचा वास पण खूप छान येत आहे। अर्धा ग्लास दूध टाकायचं आहे। गाळणीने थोडं हलवून घ्यायचं त्याला। परत दूध मसाला छान उकळला जाईल। आपला चहा आता रेडी झालेला आहे। अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉन प्रेस करा। थँक यू।